नागपूर शहर के सर्व वासियाना क्राइम ब्रांच तर्फे मी नववर्ष की हार्दिक शुभेच्छा देतो। या नववर्ष के दरम्यान सर्व लोकांनी चांगले पद्धतीने साजरा करावे, परंतु ज्यावेळी आपण नववर्ष चे उत्सव साजरा करतो त्यावेळी कोणी दुसरी व्यक्तीला काही कष्ट होऊ नये किंवा काही त्रास होऊ नये यांच्यावर आपलं लक्ष राहिले पाहिजे। आणि यासाठी ड्रंक अँड ड्राइव्ह करू नका, यासाठी लोकांना त्रास देण्यासाठी खूप मोठे मोठे आवाजात डीजे वगैरे वाजवू नका। अशा प्रकारची जर काळजी घेतले तर आपला सोबत आपले शेजारी राहणारे लोक किंवा बाकीचे जे लोक आहे ते पण चांगले पद्धतीने हे नववर्षचे उत्सव साजरा करू शकतात। थँक्यू। आने वाले नए साल की 2016 साल की नागपुर पुलिस की तरफ से सभी नागपुरवासियों को ढेर सारी शुभकामनाएं। हम उम्मीद करते हैं कि आने वाला साल आपके लिए सुरक्षित रहेगा और इसके लिए हम पूरे टाइम आपके साथ रहेंगे, आपके लिए काम करते रहेंगे। और नागरिकों से आह्वान है कि आप भी सतर्क रहिए, सजग रहिए और आपके आसपास में जो अभी पुलिस ने सेफ नेबरहुड करके एक नई स्कीम हम जोन वन में चालू कर रहे हैं, जिसमें आपके आजू बाजू में आपको अगर कुछ दिख रहा है कि चोर है, आपको लग रहा है किसी के ऊपर संशय है, तो आप अपने लोकल पुलिस स्टेशन या फिर 100 नंबर पे आप डायल करके पुलिस को इत्तला कर दे ताकि पुलिस उसके ऊपर एक एक्शन ले सके। आप सबको फिर से नागपुर पुलिस की तरफ से ढेर सारी शुभकामनाएं। समस्त नागपुर वासियों को लकड़गंज थाने की तरफ से आने वाले नए साल की हार्दिक शुभकामनाएं। आने वाला नया साल उत्साह से साजरा करो, दारू पी के गाड़ी मत चलाओ, सतर्क रहो और के आने वाले नए साल के लिए हमारी तरफ से शुभकामना है। नागपुर पुलिस आपके साथ में है। पोस्टे कोतवाली तर्फे नागपुर शहरातील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। नवीन वर्ष अपना सर्वांना सुख समृद्धी भरभरी जाओ ही शुभेच्छा। नवीन वर्ष किंवा मावळत वर्षाचा आनंद साजरा करताना दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची कृपया सर्वांनी दक्षता घ्यावी। तसेच महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारचे मादक द्रव्य प्रशन करून वाहन चालू नका, स्वतःची व इतरांची सुरक्षा करा। नागपूर पोलीस आपल्या आनंदात सहभागी आहे। पुनश्च सर्व जनतेला पोलीस स्टेशन कोतवाली संपूर्ण अधिकारी व कर्मचाऱ्यांतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। नागपूरमधील तमाम जनतेला इमामवाडा पोलीस स्टेशनतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आणि आज जेव्हा आपण नवीन वर्ष आनंदाने साजरं कराल त्यावेळेला आपण जी वाहनं चालवाल त्यामध्ये आपण दारूचे सेवन न करता गाड्या चालवा, त्याच्यामुळे काही अघटित प्रकार होणार नाहीत। तुमच्या कुठल्याही कुटुंबावर, तुमच्या नातेवाईकांवर कुठलाही एखादा वाईट प्रसंग येणार नाही। आजचा दिवस आपण सगळ्यांनी आनंदाने साजरा करा हे आम्ही नागपूर पोलीसतर्फे तुम्हाला मी विनंती करतो, आवाहन करतो। आणि आम्हाला मला मैत्री आहे, खात्री आहे तुम्ही आमच्या आवाहनाला सहकार्य कराल आणि आमच्या ज्या काही आम्ही आपल्याला ज्या काही सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून आपली कारवाई कराल हीच मी आपल्याला विनंती करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। दंतोली पोलीस स्टेशनतर्फत नागपूरच्या सर्व लोकांना दंतोली पोलीस स्टेशनमार्फत नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। नवीन वर्षाचा आपण पदार्पण करीत असताना सर्वांनी उत्सव साजरा करताना शांततेत व आनंदात खेळीमेळीच्या वातावरणात साजरा करावा अशी दंतोली पोलीस स्टेशनतर्फे आम्ही विनंती करीत आहोत। तहसील पोलीस स्टेशनतर्फे तसेच महाराष्ट्र पोलीस दलातर्फे समस्त नागपूरवासियांना महाराष्ट्रवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आणि नवीन वर्ष सर्वांनी शांततेत साजरे करावे, मद्याचे किंवा दारूचे सेवन करून वाहन चालू नये। वाहनावर ट्रिपल सीट किंवा फोर व्हीलरमध्ये जास्त क्षमतेपेक्षा जास्त लोक बसून वाहन चालू नये आणि सर्वांनी आनंदात नवीन वर्षाचे स्वागत करावे, कारण आपल्या मागे कोणीतरी आपली वाट पाहत असते किंवा आपले नातेवाईक आपल्या याच्यावर आहेत, हे जर लक्षात ठेवलं तर व्यवस्थित होईल। सर्वांनी नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा। नागपूरमधील सर्व जनतेला आणि पाचपाली पोलिसांच्या वतीने, नागपूर पोलिसांच्या वतीने नववर्षाच्या शुभेच्छा देतो। येणारं नवीन वर्ष, नवीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे गुन्हे घडणार नाही। पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करतील जनतेच्या मालमत्तेचं जीवाचं रक्षण करण्यासाठी। आमचं जे ब्रीद आहे सदरक्षाने आणि खलनिग्रहाने आहे, त्याप्रमाणे आम्ही कार्य करून लोकांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करू। धन्यवाद। पोलीस प्रशासन की तरफ से पूरे नागपुर शहरवासियों को 2016 ये नए साल कल से शुरू हो रहा है उसके लिए हम हार्दिक शुभकामनाएं देते हैं और नया साल अच्छा जाए ये हम उम्मीद रखते हैं।
येणाऱ्या वर्ष 2016 करिता नागपूर लोहमार्ग जिल्ह्यातील भागात येणारी सर्व जनतेला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा। येणारा नवीन वर्ष त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियाला सुख समृद्धी व भरभराटीचा जाव हीच ईश्वर चढणे मी प्रार्थना करतो। समस्त नागपूरवासियों को एंटी करप्शन ब्यूरो नागपुर की तरफ से आने वाले नए साल 2016 के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। मैं आशा करता हूं आप सबका नया साल बहुत मंगलमय और बहुत खुशियां लाने वाला रहेगा। मेरा मैसेज रहेगा, समाज को हमें भ्रष्टाचार मुक्त बनाना है, इसके लिए हम जो भी थोड़ा सा भी कंट्रीब्यूट कर सकें तो हमें करना चाहिए। खासकर युवा पीढ़ियों से बहुत अपेक्षाएँ हैं, उन्हें ज़रूर इस भ्रष्टाचार के खिलाफ जो लड़ाई चालू है उसमें साथ देना चाहिए। जय हिंद।